चिखला आता भिजू नका, उगाच आजारी पडायला होईल. हा बघा फणस आज घेतलाय कापायला. बट म्हणून उसरी असते ना कैरी बघा सुकवलेली, ती घेतलेली आहे. मी झाकण लावून ठेवलेलं आहे तरी पण जो घमघमाट सुटलाय सगळीकडे, बाप रे. हे बघा इथे हे लाद्या लावायचं काम चालू आहे. आपला ड्रम बघा पहिला इथे होता, या रताळ्याची वेल आहे तिथे, तर तिथून काढला आणि तिथेच ह्या लाद्या पण होत्या. तर आता पाऊस म्हटलं पडतो तर लाद्या इथे लावलं ना का आपल्याला यायला जायला बरं पडेल. नाही तर काय होतं, चिखलाचे पाय ना सर्व घरामध्ये येतात. चूल बघा आपली किती मस्त पेटली आज. पावसामध्ये अशी चूल पेटायचं म्हणजे खूप मोठं काम आहे. आणि आपण जो जुगाड केलेला पडद्याचा तो पण सक्सेसफुल झालेला आहे. म्हणजे जोरात पाऊस आला ना तरच बघा हा पडदा असा ना बंद करतो, तशी काही गरज भासत नाही. आता हे बघा हे असं उभं करून ठेवलं आहे, धूर त्याच्यामुळे जातो सगळा बाहेर. ह्या साईडला पण इथे कसं ओव्हन ठेवलेलं आहे ना आणि पिठाची चक्की, त्याच्यामुळे जरा पडदे लावावे लागणार. त्याच्या एवढं काय फारशी गरज नव्हती. इतकं पण बंद केलं तरी सेफ आहे. पाऊस पाऊस कसं ह्या पावसामध्ये काम करायचं, पाणी पडतं अंगावरती. पपईच्या झाडाचं हे बघ ना कसं ते पाणी बस थेंब थेंब पडतंय खाली पानांमधनं. छत्रीसारखं झाड ना हे, तरी भिजायला होतं त्या. हां खूप पाणी घेतं. केल्या झाडावर नाही एवढं भिजायला, नाही पण ते दिसताना असं मस्त वाटतं, असं वाटतं मोठी छत्री असते ना तसा भास होतो. चला आमचा बघा हा पसारा ना सगळं व्यवस्थित करायचं आहे. 2-3 वेळा केलं पण पुन्हा तसंच होतं आहे, कारण ते छोटे छोटे लाकडं आहेत ना, त्याचा भुसा वगैरे पडतो. मोठी लाकडं नसेल तर फुल पेटणार. हां पेटणार नाही बारीक लाकडांशिवाय. चला थोडीशी आता चुलीची आग घेऊया आणि मग पाऊस थांबला की बाहेर पण जायचं आहे. नमस्कार मित्रमैत्रिणींनो, मी प्रिया पवार आणि खूप खूप स्वागत करते साधा स्वयंपाक या आपल्या चॅनलमध्ये. पाऊस पाऊस चालू आहे त्याच्यामुळे बाहेर जायचं म्हणजे अवघड काम झालेलं आहे. आता बरीचशी कामं आपल्याला करायची आहेत बाहेर, तिथे पाऊस थांबतो का याची वाट बघते. चला शेरूला पहिला पाणी देते प्यायला, त्याला पाणी हवं आहे. चहा बनवून झाला आहे, ही जरा भांडी लावायची आहेत. म्हटलं पाऊस पडतो तोपर्यंत घरातलं थोडंसं आटपून घेते, मग थांबला का लगेच म्हटलं बाहेर जाऊन आपलं काम चालू करूया. आणि वाघे आणि शेरू यांच्यावरती पावसाचा असर बघा. दरवाजा बंद करून ठेवला आहे कारण आता मी पण आता बाहेर जाणार आहे. कुणालचे बाबा आणि कुणाल पण बाहेर गेलं आहे आणि दोघंजणं शांत झोपलेले आहेत. म्हणजे बाहेर बघा पाऊस पडत असतो ना, त्याच्यामुळे बाहेर जायलाच मागत नाही. फक्त बाथरूमला वगैरे होतं तेव्हाच फक्त जातात, नाही तर अजिबात जायला मागत नाही पाण्यामध्ये. दोघं पण असे गाढ झोपलेत. झोपू दे आता, 1 तास तरी झोपतील ते. आणि हे बघा हे असं पाण्याचा जुगाड, म्हणजे पावसाचं पाणी आता हेच वापरतो आम्ही, गेले कित्येक दिवस झाले. आणि ह्यांचं इथे चालू आहे. पावसामध्ये शूटिंग करायचं ना म्हणजे सगळ्यात मोठं काम. आपला फोन सांभाळावा लागतो. हे इथून सगळं ना पाणी येतं वरनं, हे बघा इकडनं. आणि असं सगळी जी माती आहे इकडनं अशी वाहून गेलेली आहे. आणि त्याच्यामुळे काय झालं होतं, आमचा जो पाईप गेला ना इकडनं, नळाचं जे कनेक्शन केलेलं आहे पाण्याचं आपल्या टॉयलेटमध्ये, हा जो पाईप आहे ना इथे उघडा पडला होता. तेव्हा अशी त्याच्यावरती दगड वगैरे टाकून ठेवले. हे बघा खाली दिसेल तुम्हाला, ब्लू रंगाचे बघा दिसतंय. आणि यांचं रान साफ करायचं काम चालू आहे. आता पाऊस कमी आहे तर पटापट करून घेतील. म्हणजे ह्यावेळेस ठरवलं आहे की रान असं जास्त वाढून नाही द्यायचं. तुम्ही जर का मागचे व्हिडिओ बघितले असाल, म्हणजे जुने जर का सबस्क्रायबर असाल तर तुम्हाला माहीत असेल गेल्या वर्षी किती रान इथे वाढलं होतं. बघा ह्या साईडला हा जो मातीचा ढिगारा ना तिथे पण
पण ह्यावेळेस हा जो ढिगारा आणि तिथे सगळं आपण काय काय लावलेलं आहे त्याच्यामुळे रान वाढून द्यायचंच नाही आहे. म्हणजे जेव्हा जेव्हा पाऊस थांबतो ना तेव्हा तेव्हा ही रानाची साफसफाई चालू असते. आणि इथे जे बियाणं पेरलं होतं ना ते उगवलं आहे थोडंसं. कुठंतरी तुम्हाला दाखवते आहे मी. कुणालचे बाबा मला सांगत होते की बियाणं लावलेलं ते आलं आहे. हा माझा मांडव आहे. बघते आहे मी चेक करून. हे बघा, म्हणजे रुजलं आहे चांगलं. आणि इथे पण समोर बघा टाकळ्याची रानभाजी बघा आलेली आहे थोडीशी. हे सकाळचं ना निरीक्षण आमचं चालू असतं. घरामध्ये बसून चालत नाही, असं जरा झाडांमध्ये फिरलं ना खूप बरं वाटतं. नंतर पाय खूप अंगावर जांग भिजू नको पूर्ण पाऊस पडतो. इथे काटल्याची वेल पाया कुणाल, काटल्याची वेल काढू नको टाकू. कुणालला कसं अजून झाडांचं एवढं काही नॉलेज नाही ना. ही आहे भारंग. ह्याची भाजी पण खूप छान लागते. तिथे पण आहे आपला हा आडा आहे ना, तिथे पण आलेली आहे. चला आता पाऊस जरा वाढत चालला आहे. आता आपण घरी जाऊया, घरातलं काम आटपूया. ह्यांचं पण झालं आहे वाटतं करून. रताळ्याची वेल चांगली झाली. हां हां, हे बघा इथे पण एक वेल लावले रताळ्याची कुणालच्या बाबांनी. माती येते ना, हां माती कंपल्सरी त्याच्यावर बसत राहील. मस्त रुजला. आणि ते काटल्याच्या वेळेला पण भरपूर फुलं आलेली दिसतात. काटल्याच्या तिला फुलं आहे, फळं पण आहेत. भरले बघ किती, बापरे. त्याशी बघितलं ना तेव्हा एकच फुल होतं. चला आता भिजू नका, उगाच आजारी पडायला होईल. कुणालच्या बाबांना लगेच सर्दी होते पाण्यात भिजल्यावरती. चला चला चाय पिऊया. खाली बस चरू, वाग्या खाली बस, वाग्या खाली बस. हा, अजिबात जागचं हलायचं नाही. गप्प बसायचं. मी माझं खोबरं किसून होईपर्यंत. मला की नाही वाटप पडायचं होतं म्हणून खोबरं किसायला घेतलं. आणि ही दोघं जण बघा, जसं मी खोबरं किसायला घेतलं लगेच दोघं जण धावून आले. त्यांना काय खोबरं आवडतं काय समजत नाही. म्हणजे कधी पण मी खोबरं जेव्हा किसायला घेते ना, कधी पण अगदी झोपलेले असते ना, झोपेतून उठून धावत येणार. शेरू मागे हो, पाय मागे घे. जोपर्यंत त्यांना थोडंफार देणार नाही तोपर्यंत शांत बसत नाही. कढई चांगली गरम झाली. जरा ना वाटप आहे ना पटकन भाजून घेते. वाटप असेल ना तयार मग आपलं कसं जेवण पण पटकन होतं. मग चुलीवरती कसं पटकन भाजलं जातं वाटप. त्याच्यामुळे चूल पेटते त्यामुळे लगेच करून घेऊया. आणि घरामध्ये आमच्या चाललेत आंघोळ्या चाललेत सर्वांच्या. थोडासा वेळ पण होता माझ्याकडे, तर त्यांच्या आंघोळ्या होईपर्यंत माझं म्हटलं एक काम होऊन जाईल. हे कपडा हा बघा फणस आज घेतलाय कापायला. कापा आहे ना हा सकाळच्या नाश्त्यासाठी. आपल्याला कोयत्याची धार गेली आहे. कच्चा आहे वाटते. कच्चा अजून पिकला नाही. पिकला आहे पण नीट नाही पिकला. जसं पिकायला पाहिजे ना. खाऊन बघ गोड आहे का. तर फणस कापला ना, तर फणस कच्चा निघाला. त्याच्यामुळे मला आता नाश्ता बनवायला लागणार आहे. नाश्त्यामध्ये फणस खाणार होतो त्याच्यामुळे मी आज निवांत होते. म्हणजे आज नाश्ता नाही बनवायचा आहे. आता कच्चा आहे तर पटापट मग पीठ मळलं. आता चपात्या करून घेते हे बघा आणि ऑमलेट बनवते. आज मच्छीचा वार आहे म्हणजे बुधवार आहे ना, त्याच्यामुळे पटकन होऊन जाईल. वाजलेत मला तर काहीतरी 9:15 वाजले असते सकाळचे. मी सकाळपासून बघा निवांत होती. मी आज काही नाश्ता नाही बनवायचं आहे, जेवणच करायचं आहे, तर होईल सावकाश. आणि फणसाचा कसा आवाज येतो का पिकल्यासारखा, पण काय माहिती मला वाटतं 1-2 दिवस अजून ठेवायला काय होता. काय नाही असं होतं कधी कधी. तर हे बघा हे आमलेटची तयारी. आणि इथे चपात्या करून झाल्यात.
हा ऑमलेट. आता ऑमलेट बनवणारा माणूस कुठं गायब? बनवतो मग. कुणालच्या बाबाने बनवलं ऑमलेट आणि मी पटकन चपात्या करून घेतल्या. तर कुणाला खाऊन घे. प्लेट ठीक आहे, प्लेट. थोडंसं जरा लेट झालं, एक 15 ते 20 मिनटं. 10 वाजले सकाळचे आता. मस्त असा तर कुणालचे बाबा ना इथे साफ करवते ना बाहेर, तोपर्यंत मी माझं किचन सर्व आवरून घेतलं. काय झालं की लाईट गेलेली आहे, म्हणजे बराच वेळ झाला लाईट गेलेली आहे आणि आता वाटत नाही इतक्यात लाईट येईल म्हणून. आणि मागे बघा कसं व्यवस्थित झालं आहे सगळं. आता जेवण करायचं माझं बाकी आहे, त्याच्यामुळे मी विचार केला की पटकन चुलीवरतीच जेवण करूया म्हणून. कारण ना आता पावसामुळे कसं घरामध्ये बघा अंधार असतो आणि आता बल्ब आहे चार्जिंगचा, पण त्याचं पण उजेड जसं म्हणा तसं उजेड येत नाही आहे, खूप डीम आहे. त्याच्यामुळे अडचण होईल. चला पटकन म्हटलं चुलीवरती बनवून घेते, कारण चूल आहे ना आपली गरम असते. तर एक रेसिपी झटपट तुमच्याशी शेअर करते. वाटप बघा सकाळी ताजं काढलेलं आहे आणि बाहेर पाऊस पण इतका पडतो ना, सुकी मच्छी टाकून वांग्याचं कालवण करते. मला ना खूप असं इच्छा झाली खायची आणि खूप आवडतं मला. कदाचित तुम्हाला पण माहीत असेल, पण दाखवते तुम्हाला झटपट. तर सगळ्यात आधी हे बघा, हे आपलं वाटप. नंतर ही आपल्या परसातील भाजी वांगी आणि ही बघा ही सुकी मच्छी. आता ह्या मच्छीला ना आम्ही बगी म्हणतो, आता तुम्ही काय म्हणता काय माहीत नाही. काही जण मला वाटतं बळे पण म्हणतात. ही पण वांग्यामध्ये टाकून खूप मस्त असा रस्सा बनतं. हे बघा, ही जरा ना धुवून घ्यायची, एक 10 मिनटं जरा पाण्यामध्ये ना भिजत घालायची आणि नंतरला 2-3 वेळा ना धुवून घ्यायची. म्हणजे ही वरची बघा ही चांबडी असते ना, हे सगळं निघून जातं मग असं. आणि फोडणीसाठी घेतलेला आहे कांदा, टॅमॅटो आणि ही बघा ही आंबट म्हणून उसरी असते ना, कैरी बघा सुकवलेली, ती घेतलेली आहे. आता थोडासा कढीपत्ता पण कुणाल गेला आहे आणायला. आणि इथे चूल ना आपली विजली होती म्हणून जरा धुमसट ठेवले. कढईत टाकलं तेल, ती चूल आता मी पहिला पेटून घेते. बेली पेटली ना, आवाज बघ, चूल चांगली पेटली. चला आता फोडणी करून ठेवूया. हा आपल्या झाडाचा ताजा कढीपत्ता, कांदा जरासा लाल करून घेऊया आपण. आग मस्त पेटली आहे चुलीची. कांदा लाल झाला की लगेच तिखट मसाला टाकायचा, म्हणजे असं छान रंग येईल आपल्या कालवणाला. थोडंसं तिखट मी जास्त टाकणार, कारण सुकी मच्छी म्हटली ना आता तिखट जरा जास्त हवं, मग चव एकदम चांगली येते. आता टोमॅटो टाकूया, ही उसरी जरा 2 मिनटं हलवून घेऊया. आता हे कांदा खोबऱ्याचं वाटप आहे ना ताजं काढलेलं, हे टाकूया. ह्यात आपल्याला किती ग्रेव्ही पातळ हवे ना, म्हणजे कालवण आपल्याला किती पातळ हवे त्याप्रमाणे हे वाटण टाकायचं. जरा परतून घेऊया. परतून झालं तर त्यात आता पहिला वांगी बटाटे टाकूया. आता ही सुकी मच्छी आपली चांगलं जरा मिक्स करूया. आता ह्यात जवळ टाकून पण बनवतात, सुके बोंबील असतात ना ते टाकून पण बनवतात. प्रत्येक मच्छीची जी चव असते ना ती वेगळी येते. आता जवळ टाकून बनवलं की त्याची चव वेगळी येणार, बोंबील टाकून बनवलं की त्याची चव वेगळी येणार. तसेच आता हे बगी टाकले ना त्याची चव पण एकदम वेगळी येणार. चवीमध्ये फरक असतो. आता हे जरा व्यवस्थित परतून घेऊया चांगलं. आता आपण त्यात टाकूया हळद, नंतर चवीप्रमाणे मीठ टाकायचं. गरम मसाला सगळ्यात शेवटी, जेव्हा आपली भाजी शिजली ना तेव्हा. आता जरा मिक्स करूया व्यवस्थित. ते वाटप आपण वाटलं ना त्याचं पाणी बघा मी ठेवलं होतं साईडला करून, हे आधी टाकते. मिक्सरला बघा चिपकलेलं असतं ना, ते पण वेस्ट नाही करायचं.
आता आपल्याला किती रसा हवा आहे असं पाणी टाकायचं. आता चांगली ना अशी जरा उकळी येऊ द्या. थोडंसं पाणी अजून मी टाकते. आणि हे बघा कालवणाला आपल्याला उकळी आता आलेली आहे. आता याच्यावर आपण ना झाकण ठेवूया आणि वांगी शिजेपर्यंत जरा शिजून घेऊया आपण. तर आता ना आपण बघूया आपलं कालवण झालंय का. आणि आता मी झाकण लावून ठेवलेलं आहे तरी पण जो घमघमाट सुटलाय सगळीकडे, बाप रे. म्हणजे एखाद्याला भूक पण नसेल ना त्याची पण भूक चाळवेल इतका घमघमाट त्या भाजीचा सुटलेला आहे. आणि हे बघा कालवण आपलं आता झालंय बघा. मध्ये एकदा मी खोलून बघितलं होतं. ही आपली वांगी आहेत ना जी आपल्या परसातली, ही बघा ही ना लगेच शिजतात. हिला अजिबात वेळ लागत नाही शिजायला. मस्त शिजलेत. त्यात मी ना गरम मसाला टाकते. हा झालं आपलं हे वांगा बटाटा आणि बगी याचं कालवण तयार झालं आहे. करून बघा तुम्ही पण. मस्त मस्त एकदम माझं फेवरेट आहे हे. मला हे सुकी मच्छी वगैरे मला खूप आवडतं. ह्याच्या पुढे चिकन वगैरे असतं ना ते पण फेल, इतकं हे टेस्टी लागतं. आणि जास्त करून भाताबरोबर एकदम मस्त. आपला भात पण तयार झालं आहे बघा तिथे ठेवलेलं आहे. आणि खालच्या टोपामध्ये वाघ्या आणि शेरू आहे ना त्यांचं गरम करत ठेवलं आहे. चला जेवण आपलं झालेलं आहे. ही जरा मी ना उतरवून ठेवते आणि पाण्याचं जे भांडं आहे ना ते मी ह्याच्यावर ठेवते, कारण मग दोघांना ना आंघोळ घालायला होईल वाघ्या आणि शेरूला. लाकडं ना ते ही काढून टाकणार, पण हे जे निखारे असतात ना ह्या निखाऱ्यावरती आपलं पाणी ना चांगलं असं गरम राहतं मग संध्याकाळपर्यंत पण. साईडला करायचं. हे बघा आपलं कालवण सुकटाचं कालवण. सुकट नाही ते हे टाकलंय वांगा म्हणजे सुकटच आहे पण ते बघा टाकलंय. बघा आमच्याकडे बघा. बघ्याकडे बघितलं तुम्ही. हे बघा हे असं आजचं आपलं जेवण आहे. चपाती आहे, भात, सलाड जोडीला आणि हे आपलं कालवण जे डिश ते. माझं नको मला. गुणांच्या बाबांना नाही खायचं आज. त्यांनी सकाळी आमलेट आणि चपाती खाल्ली होती ना त्याच्यामुळे त्यांचं पोट भरलेलं आहे. घ्या अंडा चपाती. चला जेवा. एक तर बाहेर पाऊस आहे, गप शांत घरामध्ये बसावं. हा नुसती मारामारी चालली आहे शेरू आणि वाघ्याची दोघांची बघा. आता हा ना मारामारी करून इथे येऊन बसला आता माझ्या बाजूला. मगापासून त्याचं मस्का लावायचं काम चालू आहे. त्याला बाहेर जायचं आहे पण पाऊस आज कंटिन्यू चालू आहे. आज अजिबात पाऊस थांबलेला नाही आहे. आम्हाला पण पाणी आणायला जायचं होतं, प्यायचं पाणी, पण या पावसामुळे आम्ही पण थांबून राहिलो. पण जरा थांबला ना तर पटकन म्हटलं जाऊन येऊया. बघते संध्याकाळपर्यंत जावं लागेल. आता दुपारची वेळ वाजलेत, आता मला वाटतं 2:30 वाजले असतील. पावसाने आज अजिबात आराम नाही केलेला आहे, काम चालूच आहे. आणि लाईटसुद्धा बघा अजून आलेली नाही आहे. तर माझं घरातलं सगळं काम आवरून झालेलं आहे. आता बाहेरचं पण हे आपली पडवी आहे ना ती पण अशी छान अशी सगळी व्यवस्थित आज लावून घेतले बघा. मोबाईलचं काम बाकी आहे, म्हणजे एडिटिंग करायचं बाकी आहे. पण लाईट नसल्यामुळे फोनला चार्जिंग पण कमी आहे. आता बघूया कधी लाईट येते ती. तर चला मैत्रिणींनो आजचा व्हिडिओ आता इथेच संपवते. आवडला असेल तुम्हाला जरूर लाईक करा, शेअर करा. नवीन असाल सबस्क्राईब करा चॅनलला. पुन्हा आता पुढच्या व्हिडिओमध्ये भेटूया आपण. तोपर्यंत खूप खूप धन्यवाद. भाग्या ओ भाग्या तर काय करतात.